ओम तत्सत. श्री कृष्ण प्रसन्न. श्री एकनाथी भागवत अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री दत्तात्रेयाय नमः. श्री रुक्मिणी पांडुरंगाभ्यां नमः. ओम नमोजी जनार्दना. नाही भव अभव भावना. न देखोनी मी तूपणा. नमन श्री चरणा सद्गुरुराया. नमन श्री एकदंता. एकपणे तूची आता. एकी दाविसी अनेकता. परी एकात्मता न मोडे. तुझ माझी वासु चराचरा. म्हणवनी बोलिजे लंबोदरा. या लागी सकळांचा सोयरा. साचोकारा तू होसी. तुझ देखे जो नरू. त्यासी सुखाचा होय संसारू. या लागी विघ्न हरू. नामादरू तुझ साजे. हरुषते वदन गणराजा. चारी पुरुषार्थ त्याची चारही भुजा. प्रकाशिया प्रकाशी वोजा. तो झळकत तुझा निजदंतू. पूर्व उत्तर मीमांसा दोन्ही. लागलिया श्रवणस्थानी. निशब्दादि वाचा वदनी. कर जोडून उभिया. एके चिकाळी सकळ सृष्टी. आपुलेपणे देखत उठी. तेची तुझी देखणी दृष्टी. सुख संतुष्टी विनायका. सुखाचे पेलले दोंद. नाभी आवर्तला आनंद. बोधाचा मिरवे नागबंद. दिसे सन्निध साजिरा. शुद्ध सत्वाचा शुक्लांबर. कासे कसिला मनोहर. सुवर्णवर्ण अलंकार. तुझे निसाचार शोभती. प्रकृती पुरुष चरण दोनी. तळी घालिसी वोजावुनी. तयांवरी सहजासनी. पूर्णपणी मिरवसी. तुझी अणुमात्र झालिया भेटी. शोधिता विघ्न न पडे दृष्टी. तोडिसी संसार फासोटी. तोची तुझे मुष्टी निज परशु. भावे भक्त जो आवडे. त्याचे उगविसी भवसाकडे. वोढूनी काढिसी आपणाकडे. निज निवाडे अंकुशे. साच निरपेक्ष जो निशेख. त्याचे तूची वाढविसी सुख. देऊनी हरिखाचे मोदक. निवविसी देख निज हस्ते. सूक्ष्माहूनी सूक्ष्मसान. त्या माझी तुझे अधिष्ठान. या लागी मूषक वाहन. नामाभिधान तुझ साजे. पाहता नरुना कुंजरू. व्यक्ता व्यक्तासी परू. ऐसा जाणोनी निर्विकारू. नमनादरू ग्रंथार्थी. ऐशियाजी गणनाथा. मीपणे कैसा नमिता. अकर्ताची जाहला करता. ग्रंथकथा विस्तारा. आता नमू सरस्वती. जे सारासार विवेकमूर्ती. चेतनारूपे इंद्रियवृत्ती. जे चाळिती सर्वदा. जे वाचेची वाचक. जे बुद्धीची द्योतक. जे प्रकाशा प्रकाशक. स्वये देख स्वप्रभ. ते शिवांगी शक्ती उठी. जैसी डोळ्यां माझी दिठी. किंवा सुरसत्वे दावी पुष्टी. फळपणे पोटी फळाच्या. जैसा साखरे अंगी स्वादू. की सुमना माझी मकरंदू. तैसा शिवशक्ती संबंधू. अनादिसिद्धू अतर्क्य. ते अनिर्वाच्य निजगोडी. चहू वाचां माझी वाडी. म्हणोनी वागीश्वरी रोकडी. ग्रंथार्थी चोखडी चवी दावी. सारासार निवडिती जनी. त्या हंसावरी हंसवाहिनी. बैसली सहजासनी. अगम्यपणी अगोचरू. ते परमहंसी आरूढ. तिसी विवेकहंस जाणती दृढ. जवळी असता न देखती मूढ. अभाग्य दृढ अतिमंद. तिचे निर्धारिता रूप. अरूपाचे विश्वरूप. ते आपुलेपणे अमूप. कथा अनुरूप बोलवी.
हा बोलू भला झाला, म्हणोनी बोले चिस्तविला, तैसा स्तुती भावो उपजला, बोली बोला गौरवी. ते वाग्विलास परमेश्वरी, सर्वांग देखणी सुंदरी, राहोनी सबाह्य अभ्यंतरी, ग्रंथार्थ कुसरी वदवी स्वये. ते सदा संतुष्ट सहज, म्हणोनी निरूपणा चढले भोज, परिवक्तेपणाचा फुंज, मीपणे मज येवोच नेदी. वाग्देवतेची स्तुती, वाचाची जाहली वदती, तेथे द्वैताची ये संपत्ती, उमस चित्ती उमसेना. तिने बोल बोलणे मोडिले, समूळ मौना ते तोडिले, त्यावरी निरूपण घडिले, न बोलणे बोले बोलवी. तिसी सेवकपणे दुसरा, होऊनी निघे नमस्कारा, तव मीपणेसी परा, निज निर्धारा पारुषे. जेथे मीपणाचा अभावो, तेथे तूपणा कैचा ठावो, याही वरी करी निर्वाहो, अगम्य भावो निरूपणी. जैशा सागरावरी सागरी, चालती लहरींची या लहरी, तैसे शब्द स्वरूपाकारी, स्वरूपावरी शोभती. जैशा साखरेचिया कणिका, गोडिये भिन्न नभती देखा, तैसे निरूपण ये रसाळ सुखा, ब्रह्मरसे देखा रसवृत्ती. तेथे मी पणेशी सरस्वती, बैसविले एका ताटे रसवृत्ती, तेणे अभिन्न शेष देऊनी तृप्ती, तेहे उद्गार येती कथेचे. आता वंदू ते सज्जन, जे का आनंद चिद्घन, वर्षताती स्वानंद जीवन, संतप्त जन निववावया. ते चैतन्याचे अलंकार, की ब्रह्मविद्येचे शृंगार, की ईश्वराचे मनोहर, निज मंदिर निवासा. ते अधिष्ठाना अधिवासू, की सुखासही सोल्हासू, विश्रांतीसी विश्वासू, निज रहिवासू करावया. की ते भूत दयार्णव, की माहेरा आली कणव, नाते निर्गुणाचे अवेव, निज गौरव स्वानंदा. नाते डोळ्यांतील दृष्टी, की तिचीही देखणी पुष्टी, की संतुष्टीसी तुष्टी, चरणांगुष्ठी जयांचे. ते पाहती जयांकडे, त्यांचे उगवे भवसाकडे, परब्रह्म डोळिया पुढे, निज निवाडे उल्हासे. तेथे साधन चतुष्टय सायास, न पाहती शास्त्र चातुर्य विलास, एक धरिला पुरे विश्वास, स्वये प्रकाश ते करीती. ते जगामाजी सदा असती, जीवमात्रा ते दिसती, परी विकल्पे चिठ्ठकिजती, नाही म्हणती नास्तिक्ये. मातियेचा द्रोण केला, तो कवळिका भावो फळला, म्हणूनी विश्वासे वीण नाडला, जगुठकला विकल्पे. एकाएकी विश्वासता, तरी वाणी नाही निजसत्ता, त्यांचे चरणी भावार्थता, ठेविता माथा विश्वासे. ते नमस्कारिता आवश्यक, करून ठाकती एक, परी एकपणे सेवक, त्यांचाची देख स्वये होवावे. त्यांची या सेवेची ये गोडी, ब्रह्मसुखाची उपमा थोडी, जे भजती अनन्य आवडी, ते जाणती गाढी निजचवी. ते प्रकृतीसी पर, प्रकृतिरूपी ते अविकार, आकार विकार व्यवहार, त्यांचे निसाचार बाधीना. ते भोगावरी न विटती, त्यागावरी न उठती, आपुलिये सहज स्थिती, स्वये वर्तती सर्वदा. ते ज्ञातेपणा न मिरविती, पिसेपण न दाविती, स्वरूप फुंजू विस्मृती, गिळू निवर्तती निजांगे. प्रेमा अंगीची जिराला, विस्मयो येवोची विसरला, प्रपंचु परमार्थु एकु जाहला, हाही ठेला विभागू. स्मरण विस्मरणेशी गेले, देह देहीच हारपले, आंतु बाहेरपण गेले, गेले ठेले स्मरेना. स्वप्न जागृती जागता गेली,
सुषुप्ती साक्षित्वेसी बुडाली, उन्मनी ही वेडावली, तुर्या ठेली तटस्थ. दृश्य द्रष्टे नशी गेले, दर्शन एकलेपणे निमाले, ते निमणेपणही विराले, विरविते नेले विरणे निशी. ज्ञान अज्ञानाते घेऊनी गेले, तव ज्ञातेपणही बुडाले, विज्ञान अंगी घडले, परी नवे जडले हे नमनी. या परी जे निज सज्जन, तिही भावे सावधान, द्यावे मज अवधान, हे विज्ञापन बाळत्वे. सूर्य सदा प्रकाश घन, अग्नि सदा देदीप्यमान, तैसे संत सदा सावधान, द्यावे अवधान हे बालत्व माझे. तव संत सज्जनी एक वेळा, थोर करुनिया सोहळा, आज्ञा पिले वेळोवेळा, ग्रंथ करविला प्राकृत. एकांती आणि लोकांती, थोर साक्षेप केला संती, तरी सांगाजी मज प्रती, कोण ग्रंथी प्रवर्तो. पुराणी श्रेष्ठ भागवत, त्याही माझी उद्धव गीत, तुवा प्रवर्तावे तेथ, वक्ता भगवंत तुझ साह्य. आम्हासी पाहिजे ज्ञानकथा, वरी तुझ सारिखा रसाळ वक्ता, तरी स्तुती सांडूनी आता, निरूपण तत्वता चालवी. तुझ संतस्तवनी उत्सावो, हा तव कळला भावो, तरी कथेचा लवला हो, निज निर्वाहो उपपादी. या संतांचे कृपावचने, एका एकी आनंदलो मने, तेणे वाक्य पसायदाने, स्वानंद घने उल्हासे. जैसा मेघांचे निगर्जने, मयूर उपमो पाहे गगने, नाना नवे निजीवने, जेवी चातकमने उल्हासे. का देखो नि चंद्रकर, डोलो लागे चकोर, तैसे संत वदनींचे उत्तर, आले थोर सुखावित. थोर सुखाचा केलो स्वामी, तुमचे पुरते कराल तुम्ही, तरी वायाची का मीपणे मी, मनोधर्मी वळंगे जो. परी समर्थांची आज्ञा, दासा न करवे अवज्ञा, तरी सांगितली जे संज्ञा, ते करीन आज्ञा स्वामींची. परी तुम्ही एक करावे, अखंड अवधान मज द्यावे, तेणे दिठिवेनी आघवे, पावेल स्वभावे निज सिद्धे. अगा तुझिया मना माझी मन, शब्दी ठेविलेसे अनुसंधान, या लागी निज निरूपण, चालवी जाण सवेगे. आता वंदू कुळदेवता, जे एकाएकी एकनाथा, ते एकी वाचून सर्वथा, आणिक कथा करूनेदी. एक रूप दाविले मनी, तव एकची दिसे जनीवनी, एकची कानी वदनी, एकपणी एक वीरा. ते शिवशक्ती रूपे दोनी, नेऊन मिरवे एकपणी, एकपणे जाली गुरविणी, प्रसवे एकपणी एक वीरा. ते एक रूपे एक वीरा, प्रसवली बोध फरशधरा, जयाचा का दरारा, महावीरा अभिमानिया. तेणे उपजोनी निवटिली माया, आज्ञा पाळूनी सुखदे पितया, म्हणोनी तो जाहला विजया, लवला ह्या दिग्मंडळी. जो वासना सहस्रबाहो, छेदिला सहस्रार्जुन अहंभावो, स्वराज्य करूनिया पहाहो, अर्पी स्वयमेवो स्वजातिया. तेणे मारुनी माता जीवविली, तेची कुळदेवता आम्हा जाहली, परीस्वनावे ख्याती केली, एकात्मता बोली एकनाथा. ते जैपासोनी निवटिली, तैपासोनी प्रकृती पालटली, रागत्यागे शांत झाली, निजा माऊली जगदंबा. तया वो संगा घेऊन, थोर दिधले आश्वासन, विषम संकटी समाधान, स्वनाम स्मरण केलिया. ते जय जय जगदंबा, उदो म्हणे ग्रंथारंभा, मती माझी स्वयंभा, योग गर्भा प्रगटली.
आता वंदू जनार्दनु जो भवगज पंचाननु जनी विजनी समानु सदा संपूर्ण समत्वे ज्याचे निकृपा पांगे देही न देखती देहांगे संसार टवाळ वेगे केले वाऊगे भवस्वप्न जयाचे निकृपा कटाक्षे अलक्ष लक्ष्ये वीण लक्ष्ये साक्षी विसरली साक्षे निजपक्षे गुरुत्वे तेणे जीवे वीण जीवविले मृत्यू वीण मरणची मारिले दृष्टी घेऊनी दाखविले देखणे केले सर्वांग देही देह विदेह केले शेखी विदेहपण तेही नेले नेले पण ही हारपले उरी उरले उर्वरित अभावो भावेशी गेला संदेह निस्संदेहेशी निमाला विस्मयो विस्मयी बुडाला वेडावला स्वानंदू तेथ आवडी होय भक्तू तव देवोची भक्तपणा आंतू मग भज्य भजनांचा अंतू दावी उपरांतू स्वलीला नमन नमनेशी नेले नमिते नेणो काय जाहले नम्यची अंगी घडले घडले मोडले मोडूनी दृश्य द्रष्टा जाण दोहींस एकची मरण दर्शनही जाहले क्षीण देखणे पण गिळुनी आता देवोची आघवा तेथे भक्तू नये भक्त भावा तव देवो ही मुकला देवा देव स्वभावा विसरोनी देवो देवपणे दाटला भक्तू भक्तपणे आटला दोहींचाही अंतु आला अभेद जाहला अनंतू अत्यागू त्यागेशी विराला अभोगू भोगेशी उडाला अयोगू योगेशी बुडाला योग्यतेचा गेला अहंभावो ऐशिया ही वरी अधिक सोसू सायुज्या माझी होतसे दासू तेथील सुखाचा सौरसू अति अविनाशू अगोचरू शिवे शिवूची यजिजे हे ऐशिये अवस्थेसी साजे एरवी बोलची बोलिजे परी न पविजे निज भजन ये अभिन्न सुख सेवे आंतू नारद आनंदे नाचत गातू शुकसनकादिक समस्तू जाले निज भक्तू येणेची सुखे सागरी भरे भरते ते भरते भरे तरियाते तैसे देवेची देवपणे येथे केले माते निज भक्त सागर सरिता जीवन एक परी मिळणी भजन दिसे अधिक तैसे एकपणेची देख भजन सुख उल्हासे वाम सव्य दोनी भाग परी दोनामी एकची अंग तैसा देव भक्त विभाग देवपणी सांग आभासे तेवी आपुलेपणाचे निमाने भक्त केलो जनार्दने परी काया वाचा मने वर्तविजे तेणे सर्वार्थी तो मुखाचे जाला निजमुख दृष्टी ते प्रकटे सन्मुख तोची विवेके करून देख करवी लेख ग्रंथार्थी परी नवल त्याचे लाघव अभंगी घातले माझे नाव शेखी नावाचा निज भाव उरावया ठाव नुरवीच या वचनार्था संतोषला म्हणे भला रे भला भला निज भाविकू तूची संचला प्रगट केला गुह्यार्थू हे स्तुतिकी निरूपण ग्रंथपीठकी ब्रह्मज्ञान साहित्यकी समाधान संज्ञा ही जाण कळेना तुझा बोलुची एक एकू सोलीव विवेकाचा विवेकू तो संतोषासी संतोखू अत्यंतिकू उपजवी तुझे निमुखे जे जे निघे ते संत हृदये साचची लागे मुमुक्षु सारंगांची पालिंगे रुंजी निजांगे करीतील ग्रंथारंभू पडला चोख मुक्त मुमुक्षु इतर लोक श्रवण मात्रेची देख निजात्म सुख पावती येणे वचनामृत तुषारे ग्रंथ भूमिका विवेकांकुरे अंकुरली एकसरे फळभारे सफलित की निर्जीवा जीवू आला ना तरी सिद्धा सिद्धिला बुझाला की निज वैभवे आपुला
प्रियो मीनला पतिव्रते तैसे निहरुषानंदे जी जी म्हणितले स्वानंदे तुमचे निपाद प्रसादे करी न विनोदे ग्रंथार्थू श्रीराम प्रताप दृष्टी शिळा तरती सागरापोटी की वसिष्ठ वचनासाठी तपे शाटी रविमंडळी की याज्ञवल्कीच्या मंत्राक्षता शुष्क काष्ठांस पल्लवता की धर्मेश्वानुसरता केला सर्वथा स्वर्गलोकी तैसे माझे निनावे ग्रंथ होती सुहावे आज्ञा प्रताप गौरवे गुरुवैभवे सार्थकू घटित एका आणि एकादशे राशी नक्षत्र एकची असे त्या एका माझी जई पूर्ण दिसे तई दशदशांशे चढे अधिक मागा पुढा एक एक कीजे त्या नाव एकादशू म्हणिजे तरी एका एकपणची सहजे आले निजवोजे ग्रंथार्थे तेथे देखणेची करुणी देखणे अवघेची निर्धारुनी मने त्यावरी एका जनार्दने टीका करणे सार्थक पाहोनी दशमाचा प्रांतू एकादशाच्या उदया आंतू एकादशावरी जगन्नाथू ग्रंथार्थू आरंभी म्हणूनी एकादशाची टीका एकादशी सकरी एका ते एकपणाची या सुखा फळेल देखा एकत्वे आता वंदू महाकवी व्यास वाल्मीक भार्गवी जया ते उशना कवी पुराण गौरवी बोलिजे तिही आपुलिये व्युत्पत्ती वाढवावी माझी मती हेची करी तसे विनंती ग्रंथ समाप्ती न्यावया वंदू आचार्य शंकरू जो ग्रंथार्थ विवेक चतुरू सारुनी कर्मठतेचा विचारू प्रबोध दिनकरू प्रकाशिला आता वंदू श्रीधर जो भागवत व्याख्याता सधर जयाची टीका पाहता अपार अर्थसाचार पै असे इतरही टीकाकार काव्यकर्ते विवेक चतुर त्यांचे चरणी नमस्कार ग्रंथा सादर तीही होवावे वंदू प्राकृत कवीश्वर निवृत्ती प्रमुख ज्ञानेश्वर नामदेव चांगदेव वटेश्वर ज्यांचे भाग्य थोर गुरुकृपा जयाचे ग्रंथ पाहता ज्ञान होय प्राकृता तयांचे चरणी माथा निजात्मता निज भावे संस्कृत ग्रंथ करते ते महाकवी मा प्राकृतिकाय उणीवी नवी जुनी म्हणावी कैसे निकेवी सुवर्ण सुमने कपिलेचे म्हणावे क्षीर मा इतरांचे ते काय नीर वर्णस्वादे एकची मधुर तिसे साचार सारिखे जे पाविजे संस्कृत अर्थे तेची लाभे प्राकृते तरी न मनावया येथे विषमची ते काई का निरंजनी बसला रावो तरी तोची सेवका पावन ठावो तेथे सेवेसी न वचता पाहा हो दंडी रावो निजभृत्या का दुबळी आणि समर्थ दोहींसराये घातले हात तरी दोहींसिही तेथ सहजे होत समसाम्य देश भाषा वैभवे प्रपंच पदार्थी पालटली नावे परी रामकृष्णादि नामान्नभे भाषा वैभवे पालटू संस्कृतवाणी देवे केली तरी प्राकृतकाय चोरापासोनी जाली असो तुया अभिमान भुली वृथा बोली काय काज आता संस्कृता किंवा प्राकृता भाषा झाली जे हरिकथा ते पावनची तत्वता सत्य सर्वथा मानली वंदू भानुदास आता जो का पितामहाचा पिता त्याचे निवंश भगवंता झाला सर्वथा प्रियकर जेणे बाळपणी आकळीला भानू स्वये जाहला चिद्भानू जिंतो निमनाभिमानू भगवत पावनू स्वये झाला जयाची पदबंध प्राप्ती पाहो आली श्री विठ्ठल मूर्ती कानी कुंडले जगज्योती करिता राती देखिला तया भानुदासाचा चक्रपाणी
तयाचाही सुत सुलक्षणी, तया सूर्य नाम ठेवुनी, निजी निज होवुनी भानुदास ठेला. तया सूर्यप्रभा प्रताप किरणी, माते प्रसवली रुक्मिणी, म्हणूनी रखुमाई जननी, आम्हा लागूनी साचची. हे ग्रंथारंभ काळा, वंदिली पूर्वज माळा, धन्य निज भाग्याची लीळा, आलो वैष्णव कुळा जन्मोनी. ते वैष्णवकुळी कुळनायक, नारद प्रल्हाद सनकादिक, उद्धव अक्रूर श्रीशुक, वसिष्ठादिक निज भक्त. ते वैष्णव सकळ, ग्रंथार्थी अवधानशीळ, म्हणूनी वैष्णव कुळमाळ, वंदिली सकळ ग्रंथार्थी. उपजलो ज्याचिया गोत्रा, नमन त्या विश्वामित्रा, जो का प्रतिसृष्टीचा धात्रा, गायत्री मंत्रा महत्व. जो उपनिषद विवेकी, तो वंदिला याज्ञवल्की, जो कवी कर्तव्या ते पोखी, कृपा पीयुखी वर्षोनी. नमन भूतमात्रा अशेखा, तेणे विश्वंभरू जाहला सखा, म्हणूनी ग्रंथारंभु देखा, आला नेटका संमता. आता नमू दत्तात्रेया, जो का आचार्यांचा आचार्या, तेणे प्रवर्तविले ग्रंथकार्या, अर्थवावया निजबोधू. तो शब्दाते दावितू, अर्थु अर्थे प्रकाशितू, मग वक्तेपणाची मातू, स्वये वदवितू यथार्थ. तो म्हणे श्री भागवत, ते भगवंताचे हृद्गत, त्यासीची होय प्राप्त, ज्याचे निरंतर चित्त भगवंती. ते हे ज्ञान कल्पादी, चतुश्लोक पदबंधी, उपदेशिला सद्बुद्धी, निजात्मबोधी विधाता. नवलतयाचा सद्भाव, शब्दमात्रे झाला अनुभवो, बाप सद्गुरु कृपा पहाहो, केला निस्संदेहो परमेष्ठी. तो चतुश्लोकींचा बोधू, गुरुमार्गे आला शुद्धू, तेणे उपदेशिला नारदू, अतिप्रबुद्धू भावार्थी. तेणे नारदू निवाला, अवघा अर्थमयची झाला, पूर्ण परमानंदे घाला, नाचो लागला निजबोधे. तो ब्रह्मवीणा वाहतू, ब्रह्मपदे गीती गातू, तेणे ब्रह्मानंदे नाचतू, विचरे डुल्लतू भूतळी. तो आला सरस्वती तीरा, तव देखिले व्यासऋषीश्वरा, जो संशयाचिया पुरा, अतिदुर्धरा माजी पडिला. वेदार्थ सकळ पुराण, व्यासे केले निर्माण, परी तो न पवेची आपण, निज समाधान स्वहिताचे. तो संशय समुद्रा आंतू, पडोनी होता बुडतू, तेथे पावला ब्रह्मसुतू, नाभी म्हणतू कृपाळू. तेणे एकांती नेऊनी देख, व्यासासी केले एकमुख, मग दाविले चारही श्लोक, भवमोचक निर्दुष्ट. ते सूर्यास्ते न दाखवुनी, गगनातेही चोरुनी, कानाते परते सारुनी, ठेला उपदेशुनी निजबोधू. ते नारदाचे वचन, करीत संशयाचे दहन, तव व्यासासी समाधान, स्वसुखे पूर्ण हो सरले. मग श्री व्यासे आपण, भागवत दशलक्षण, शुकासी उपदेशिले जाण, निजबोधे पूर्ण सार्थक. तेणे शुकही सुखावला, परमानंदे निवाला, मग समाधिस्थ राहिला, निश्चळ ठेला निज शांती. तेथे स्वभावेची जाणा, समाधी आली समाधाना, मग परीक्षितीचिया ब्रह्मज्ञाना, अवचटे जाणा तो आला. पाहावया परीक्षितीचा अधिकारू, तव कलीसी केला तेणे मारू, तरी धर्माहूनि दिसे थोरू, अधिकारू पैयाचा. कृष्णू असता धर्मजियाला, पाठी कली भेणे तो पळाला, परिहा कली निग्रहूनी ठेला, धर्माहूनि भला धैर्य अधिक. अर्जुन वीर्य परंपरा निर्व्यंग, सुभद्रा माता महीचे गर्भलिंग, तो अधिकार रत्न उपलिंग, ज्यासी रक्षिता श्रीरंग गर्भी झाला. गर्भीच असता ज्याच्या भेणे, स्पर्शू न शके शस्त्रद्रौण्य,
त्याचा अधिकार पूर्ण सांगावया कोण समर्थ. जेणे रक्षिले गर्भाप्रती तया परीक्षी सर्वांभूती. या लागी नावे परीक्षिती अगाध स्थिती नावाची. तो अभिमन्यूचा परीक्षिती उपजला पावन करीत क्षिती. ज्याचे नि भागवताची ख्याती घातली त्रिजगती परमार्थ पभे. अंगी वैराग्य विवेकू ब्रह्मा लागी त्यक्तोदकू. तया देखो निश्रीशुकू अत्यंतिकू सुखावला. बाप कोपू ब्राह्मणाचा शापे अधिकारू ब्रह्मज्ञानाचा. तयांच्या चरणी काया वाचा निजभावाचा नमस्कारू. ब्रह्माहूनि ब्राह्मण थोरू हे मीच काय फार करू. परिहृदयी अद्यापि श्रीधरू चरणालंकारू मिरवितू. म्हणोनी ब्रह्माचा देवो ब्राह्मणू हा सत्य सत्य माझापणू. या लागी वेदरूपे नारायणू उदरा येऊनू वाढला. म्हणोनी ब्राह्मण भूदेव हे ब्रह्मीचे निजावेव. येथे न भजती ते मंददैव अति निदैव अभाग्य. ब्राह्मण प्रतापाचा नवलावो तिही आज्ञाधारकू केला देवो. प्रतिमा प्रतिष्ठेसी पहाहो प्रकटे आविर्भावो मंत्रमात्रे. तव संत म्हणते काय पहावे जे स्तवनी रचिसी भावे. तेथे प्रमेय काढिसी नित्य नवे साहित्य लाघव साचार. गणेशु आणि सरस्वती बैसविली ब्रह्मपंक्ती. तैशीच संतस्तवनी स्तुती ऐक्यवृत्ती वदलासी. पाठी कुल आणि कुलदैवता स्तवनी वदलासी जे कथा. ते ऐकताची चित्तचिंता विसरे सर्वथा श्रवणेची. जो सद्भावो संतचरणी तोची भावो ब्राह्मणी. सुखी केले गुरुस्तवनी धन्यवाणी पै तुझी. तरी तुझे निमुखे श्री जनार्दन स्वये वदता हे आपण. हे बोलता चिकूण कळली संपूर्ण आम्हासी. चढत प्रमेयाचे भरते ते नावेक आवरोनी चित्ते. पुढील कथा निरूपणाते करी निश्चिते आरोहण. विसरलो होतो हा भावो परिभला दिधला आठवो. याची लागी सद्भावो तुमचे चरणी पहाहो ठेविला. उणे देखाल जे जे जेथे ते ते करावे पुरते. सज्जनां माझी सरते करावे माते ग्रंथार्थ सिद्धी. ते म्हणती भला रे भला नेटका. बरवी ही आया आली ग्रंथपीठिका. आता संस्कृतावरी टीका कवी पोषका वदे वहिला. याची बोलावरी माझा भावो ठेवून पावलो पायांचा ठावो. तरी आज्ञे सारिखा प्रस्तावो करीन पाहा हो कथेचा. तरी नैमिषारण्या आंतू शौनकादिकां प्रति मातू. सूत असे सांगतू गतकथार्थू अन्वयो. मागे 10वे स्कंधी जाण कथा झाली नवलक्षण. आता मोक्षाचे उपलक्षण सांगे श्रीकृष्ण एकादशी. जो चिदाकाशींचा पूर्णचंद्र जो योगज्ञान नरेंद्र. तो बोलता झाला शुकयोगींद्र परिसता नरेंद्र परीक्षिती. तव परीक्षिती म्हणे स्वामी याची लागी त्यक्तोदक मी. तेची कृपा केली तुम्ही तरी धन्य आम्ही निज भाग्ये. अगाहे साचार मोक्ष कथा ज्यांसी मोक्षाची अवस्था. तिही पाव देऊनी मनाचे माथा रिघावे सर्वथा श्रवणादरी. भीतरी नेऊनिया कान कानी द्यावे निजमन. अवधाना करूनि सावधान कथानुसंधान धरावे. बहुती अवतारी अवतरला देवो परिया अवतारींचा नवलावो. देवान कळे अभिप्रावो अगम्य पहाहो हरिलीला. उपजताची माये वेगळा वाढिन्नला स्वये स्वलीळा. बाळपणी मुक्तीचा सोहळा
पूतनादी सकळा निजांगे अर्पी मायेसी दाविले विश्वरूप गोवळा दाविले वैकुंठदीप परी गोवळेपणाचे रूप नेदीच अल्प पालटो बाळ बाळिया ते मारी अचाट कृत्ये जगा देखता करी परी बाळपणा बाहेरी तिळभरी नभेची ब्रह्म आणि चोरी करी देवो आणि व्यभिचारी पुत्र कलत्र आणि ब्रह्मचारी हेही परी दाखविली अधर्मे वाढविला धर्म अकर्मे तारिले कर्म अनेमे नेमिला नेम अतिनिस्सीम निर्दुष्ट तेणे संगेची सोडिला संगू भोगे वाढविला योगू त्यागे वीण केला त्यागू अति अव्यंगू निर्दोष कर्मठा हो आवया बोधू कर्म जाड्याचे तोडिले भेदू भोगा माझी मोक्षपदू दाविले विशदू प्रकट करुनी भक्ती भुक्ती मुक्ती तिन्ही केली एके पंक्ती कायवानू याची ख्याती खाऊनी माती विश्वरूप दावी त्याची या परमचरित्रा तुझ सांगेन परम पवित्रा परी निज बोधाचा खरा या अवतारी पुरा पवाडा केला एकादशाच्या तात्पर्यार्थी संक्षेपे विस्तरे मुक्ती बोललीसे आद्यंती परमात्मस्थिती निजबोधे तेथे नारदे वासुदेवा प्रति संवादूनि निमी जायन्ति सांगितली कथा संगती संक्षेप स्थिती या नाम तेची उद्धवाची परमप्रीती नाना दृष्टांते उपपत्ती स्वमुखे बोलिला श्रीपती ते कथा निश्चिती सविस्तर दशमी निरोध लक्षण मागा केले निरूपण जेथे धराभार अधर्मजन निर्दळी श्रीकृष्ण नाना युक्ती ज्यांचे नि अधर्म भारे क्षिती सदा आक्रंदत होती जिच्या साह्या लागी श्रीपती पूर्ण ब्रह्मस्थिती अवतरला दुष्ट दैत्य आणि दानव धराभार राजे सर्व वधिता झाला श्रीकृष्ण देव तो गतकथा भाव शुक सांगे श्लोक 1 पूर्ण ब्रह्मस्वये श्रीकृष्ण बळी बळीराम लोकरमण निधडे यादव मेळवून जाण दैत्य निर्दळण श्रीकृष्णे केले जे यादवांसी न येत वधी तेथे श्रीकृष्ण करी बुद्धी सखे स्वजन स्वगोत्रामधी कलह उत्पादी अतिघोर उतरावया धराभार कलह मिसे शारंगधर मारवी कौरव भार पांडुकुमर क्षोभवूनी श्लोक 2 दुष्ट अकर्मी अतिघोर ज्यांची सेना धराभार ते वधार्थ करावया एकत्र कलहाचे सूत्र उपजवी कृष्ण येणे श्रीकृष्ण संकल्पोद्देशे हो सरले कपट फासे तेणे कपटे बांधून कैसे वधवी अनायासे कौरव भार जगीद्यूत खेळिजे दुष्टे तेही आरंभिले कपटे धर्मावरी फासे खोटे घालिती हटे दुर्बुद्धी बाळे भोळे अज्ञानजनी तेही गांजिती ना धर्मपत्नी ते साचची धर्माची मानिनी आणिली बांधोनी सभे माझी दुःशासने धरिले वेणीकच तेणेची वाढली कचकच ते कर्म त्यांचे त्यासीच भवले साच त्या भोवते वनी कोणी कोणा नागवी तो नागोवा राजा आणवी सभेसी राजा उगाणवी तै मृत्यूची पदवी मस्तका आली अन्याये वीण नागवी रावो तै धावणिया धावे देवो द्रौपदी वस्त्रहरण पाहा हो हा मुख्य अन्यावो कौरवा अग्निदाने गरदाने धनदारा अपहारणे घाला घालुनी मारणे शस्त्रपाणी होणे वधार्थ अवज्ञा आणि हेळण दुरुक्ती जे धर्मच्छळण
हेची निमित्तासी कारण केले संपूर्ण श्रीकृष्णे पतिव्रतेचे वस्त्रहरण तेणे तत्काळ पावे मरण हेची कलहाचे कारण कुळनिर्दळण येणे कर्मे ऐसा जो धर्माचा विरोधी त्यासी देव अवश्य वधी या लागी पांडवांची ये बुद्धी अत्युग्र त्रिशुद्धी उपजवी कोपु भ्रूभार हरण चरित्र सखे स्वजन सुहृद स्वगोत्र शास्त्र विवेकी अतिपवित्र त्या माझी विचित्र उपजवी कलहो धराभार हरावया गोविंदू कळवळियाचे सखे बंधू करविला तेथ गोत्रवधू साह्य संबंधू राजभारेसी श्लोक 3 ऐसे पक्षपाती राजे अपार अमित सेना धराभार मारविले अधर्म कर मिषांतर कलहाचे पृथ्वीचे अधर्म सेना संभार शोध शोधूनी राजे मारिले अपार तर्ही उतरला धराभार हे शारंगधर नमनीची यादव करून अतुर्बळ नाना दुष्ट दमिले सकळ परी यादव झाले अतिप्रबळ हे नमनीच केवळ श्रीकृष्ण नभता यादवांचे निदान नुतरे धराभार संपूर्ण ऐसे मानिता झाला श्रीकृष्ण कुलनिर्दळण तो चिंती अग्निकर्पूर खाऊनी वाढे कापुरांती अग्निही उडे तैसे यादवांचे अतिगाढे आले रोकडे निदान केळी फळे तव वाढे वाढी फळपाके माळी झाड तोडी तैशी यादव कुळाची शीग गाढी चढे रोकडी मरणार्थ फळ परिपाके परिमळी ते घेऊन जाय माळी तैशी स्वकुळ फळे वनमाळी न्यावया तत्काळी स्वये इच्छे अनंत बाहु प्रतापे यादव वाढले श्रीकृष्ण कृपे तोची निधनाचे निसंकल्पे काळरूपे क्षोभला अतुर्बळ अतिप्रबळ वाढले जे यादव कुळ ते वीर देखो निसकळ असह्य केवळ श्रीकृष्णासी श्लोक 4 मज गेलिया निजधामा हेची प्रवर्तती अधर्मा श्रियोन्नत अतिगर्व महिमा मुख्य अकर्मा निज हेतु हे मदबळे अतिप्रबळ अतिरथी झाले सकळ यांसी अप्रतिमल्ल दिग्मंडळ याते दमिता केवळ मी एकू हे नटोपती इंद्रादि देवा दैत्य राक्षसा का दानवा शेखी निर्दाळावया यादवा मागुते मज तेव्हा पडेल येणे तरी आताची आपुले दिठी कुळबांधू काळगाठी ऐसा विचार जगजेठी निश्चये पोटी दृढ केला यदुवंश वंशजाळी वाढली श्रीकृष्ण कृपा जळी तेथे अवकृपेची इंगळी ऋषिशाप मेळी कपटे पडली ते मुळी पेटली श्रीकृष्ण संकल्पे धडाडली ब्रह्मशापे ते स्वजना विरोध रूपे काळाग्निकोपे नाशील ऐसे यादव कुळ निर्दळण करूनिया स्वये श्रीकृष्ण निरसूनि निजधामागमन स्वलीला आपण करू इच्छी श्लोक 5 या परी आपुले कुळ नासू आदरिले तत्काळ हाची विचारू अढळ केला समूळ कुळक्षयार्थ हेची कार्य होय कैसे ते विचारिजे जगदीशे ब्रह्मशापाचे निमिसे कुळ अनायासे नासेल इतके हे जै सिद्धी जाय तै सरले अवतार कृत कार्य मग स्वधामा यदुवर्य जावो पाहे स्वलीला लीला विग्रही सुंदर पूर्ण गुणकर्म क्रिया अतिपावन जगदुद्धारी श्रीकृष्ण ब्रह्म परिपूर्ण पूर्णावतार श्लोक 6 जो सकळ मंगळा मंगळपूर्ण जो का गोकुळी कामिनी रमण मोक्षाचे तारू स्वये श्रीकृष्ण
ज्याचे बरवेपण अलौकिक, जो भक्त काम कल्पद्रुम, मनोहर मेघश्याम, ज्याचे त्रिलोकी दाटुगे नाम, स्वये पुरुषोत्तम शोभतु. श्रीकृष्णाची या सौंदर्या पुढे लक्ष्मी भुलोनी झाली वेडे, मदन पोटा आले बापुडे, तेथ कोणीकडे इंद्रचंद्र. ज्याचे त्रैलोक्य पावन नाम, जो करी असुराते भस्म, तो बोलिजे अवाप्त काम, भक्ता सुगम सर्वदा. त्रिलोकीचे बरवेपण, भुलोनी कृष्णापाशी आले जाण, ना कृष्णलेशे बरवेपण, शोभे संपूर्ण तिही लोकी. जो सकल सौंदर्याची शोभा, जो लावण्याचा अतिवालभा, ज्याची या अंगसंग प्रभा, आणिली शोभा जगासी. जो हरिखाचा सोलीव हरिख, की सुख सुखावते परमसुख, त्याचे निविश्रांतीसी देख, होय आत्यंतिक विसावा. तो अमूर्त मूर्ती धारण, की सकल लोक लावण्य, शोभा शोभवी श्रीकृष्ण, सौभाग्य संपूर्ण साजिरा. घृत थिजले की विघुरले, परिघृतपणा नाही मुकले, तेवी अमूर्त मूर्ती मुसावले, परिते संचले परब्रह्म. तयासी देखिलियाची पुरे, देखा देखी देखणेची सरे, पहाणे पाहते निसी माघारे, लाजो निवोसरे सलज्ज. दृष्टी घाली दे ढेकर, आपण आपुले शेजार, होवो निया परात्पर, सुखावे साचार श्रीकृष्ण रूपी. श्रीकृष्णाची चाखिल्या गोडी, रसस्वादु रसना सोडी, जाये चाखणेपणाची आवडी, चाखते दवडी चाखोनी. नवलतेथीचे गोडपण, अमृतही फिके केले जाण, या परी रसना आपण, हरिरसी संपूर्ण सुखावे. लागता श्रीकृष्ण सुवावो, अवघा संसारूची होय वावो, सेविता श्रीकृष्ण सुगंध वावो, घ्राणासी पहावो आन नावडे. वासु सुवासु सुमन, घ्रेय घ्राता आणि घ्राण, कृष्ण मकरंदे जाण, विश्रामा संपूर्ण स्वये येती. जयाचे नि अंगस्पर्शे, देह देही देहपण नासे, अंगची अंगाते कैसे, विसरे आपैसे देह बुद्धी. कठिणाचे कठिणपण गेले, मृदूचे मृदूपणही नेले, कृष्ण स्पर्शे ऐसे केले, स्पर्शाचे ठेले स्पर्शत्व. तयाचे निपठणे वाचा, ठावो वाच्य वाचकांचा, नेति शब्दे पुसो निसाचा, करी शब्दाचा निशब्दू. बोलू बोलणेची ठेले, बोलते नेणो काय झाले, कृष्ण शब्दे ऐसे केले, वाच्याने नेले वाचिक. चित्त चिंतिताच पाये, चित्तपणा विसरो निजाये, मग निश्चितपणे पाहे, कृष्णचरणी राहे निवांत. चित्त चिंता चिंतन, तिहिंची नुरे आठवण, चिंतिताची श्रीकृष्ण चरण, ब्रह्म परिपूर्ण निज चित्त. नवलतयाचा पदक्रम, पाहता पारुषे कर्मा कर्म, मग कर्म करता क्रियाभ्रम, करी निर्भ्रम पदरजे. पाहता पाऊलांचा माग, तुटती कर्मा कर्मांचे लाग, कर्माचे मुख्य माया अंग, तिचा विभाग उरोनेदी. गायी मागील कृष्ण पाऊले, पाहता कर्म करते निसी गेले, अकर्म म्हणणे नाही उरले, ऐसे कर्म केले निष्कर्म. जयाचे नि कीर्ती श्रवणे, श्रोतानुरे श्रोतेपणे, वक्ता पारुषे वक्तेपणे, श्रवणे पावणे परब्रह्म. श्लोक 7. या परी उदार कीर्ती, थोर केली अवतार ख्याती, जेणे जड जीव उद्धरती, श्रवणे त्रिजगती पावन होये. स्वधामा गेलिया चक्रधरू, मागा तरावया संसारू, कृष्ण कीर्ती सुगमतारू,
ठेवून श्रीधरू स्वये गेला. नवलत्या तारुवाची स्थिती बुडवू नेणे कल्पांती. श्रवणे तरले नेणो किती पुढेही तरती श्रद्धाळू. श्रीकृष्ण कीर्तीचे तारू घालिता आटे भवसागरू. तेथे कोरड्या पाऊली उतारू श्रवणार्थी नरू स्वयेला हे. जे कृष्ण कीर्ती करीती पठण त्यांच्या संसारासी पडे शून्य. कीर्तिवंत ते अतिपावन त्या ते सुगर्ण वंदिते. आदरे पढता श्रीकृष्ण कीर्ती पाया लागती चारी मुक्ती. त्याचे निपावन त्रिजगती परमनिर्वृत्ती हरिनामे. श्रीकृष्ण कीर्ती नामाक्षरे रिघताची श्रवणद्वारे. भीतरील तम एकसरे निघे बाहेरे गजबजोनी. तव कृष्ण कीर्ती कथा गजरी तमासी ठावो नुरेची बाहेरी. धाकेची निमे सपरिवारी कृष्ण कीर्ती माझारी परमानंदू. कृष्ण कीर्ती प्रताप प्रकाशे संसार कृष्णमय दिसे. कीर्ती कीर्तिमंता ऐसे दे अनायसे निज सुख. जो देखिलिया देखणे सरे जो चाखिलिया चाखणे पुरे. जो ऐकिलिया ऐकणे वोसरे जो चिंतिता नुरे चित्तवृत्ती. ज्यासी झालिया भेटी भेटीसी न पडे तुटी. ज्यासी बोलता गोठी पडे मिठी परमार्थी. ज्यासी दिधलिया खेव खेवाची पुरे हाव. ज्याचे घेताची नाव नासे सर्व महाभय. तो सत्यसंकल्प ईश्वरू स्वलीला सर्वेश्वरू. स्वपदासी शारंगधरू अतिसत्वरू निघाला. श्लोक 8. आदरे पुसे परीक्षिती यादव विनीत विप्रभक्ती. त्यांसी शापू घडे कैशिया रीती. सांगते मज प्रति शुकयोगींद्रा. यादव दाने अति उदार राजे होऊनी परम पवित्र. ब्राह्मण सेवे तत्पर आज्ञाधर कृष्णाचे. यादव सदा कृष्ण योगेसी नित्य साधू यादवांपासी. येथेची वसे नारदर्शी शापू यादवांसी घडे कैसा. दक्ष शाप न बाधी कृष्णापासी. म्हणूनी नारद वसे द्वारकेसी. तोची श्रीकृष्ण असता अंगेसी. शापू यादवांसी घडे कैसा. श्लोक 9. शापासी मूळ मुख्य संतापू. कैसे ब्राह्मणा आला कोपू. कोणे परीचा दिधला शापू. संक्षेप रूपू सांगावा. यादव समस्त सखे बंधू यांसी प्रतिपाळी स्वये गोविंदू. एकात्मता सगोत्र संबंधू त्या माझी युद्धभेदू घडे कैसा. आत्मा वै पुत्र नामासी हे श्रुती प्रमाण सर्वांसी. तेथे शापबाधी कृष्णात्मजांसी केवी आले यासी सत्यत्व. कृष्ण संकल्प कुळनाशन तोची ब्रह्मशापासी कारण. या लागी बाधक जाण होय संपूर्ण यादवा. सृष्टी स्रजी पाळी संहारी हे कृष्ण संकल्प मात्रे करी. तो यदुकुळ निधन निर्धारी त्याची अवतार थोरी शुक सांगे. श्लोक 10 आणि 11. रायासी म्हणे श्री शुकू करता करविता श्रीकृष्ण एकू. तो शापार्थ अत्यंतिकू आत्मजा अविवेकू उपजवी स्वये. स्वये जावया निजधामा थोर आवडी पुरुषोत्तमा. या लागी अवशेष कर्मा मेघश्यामा लवला हो. केव्हा होईल कुलक्षयो हेची मनी धरी देवो. तो देवाचा चिभावो शापासी पहावो दृढमूळ. जो कुलक्षयो चिंती त्या कृष्णाची सुंदर मूर्ती. शुक सांगे परीक्षिती प्रती स्वानंद स्थिती उल्हासे. सकल सौंदर्या अधिवासू धरोनी मनोहर नटवेषु. लावण्य कला विन्यासू
आणि जगदीशु निजांगे नवल सौंदर्या बीक उठी सर्वांगी गुंतल्या जनदिठी कृष्ण स्वरूपी पडे मिठी होत लुलुबुटी डोळ्या जैशी गुळी माशीवरी माशी तेवी दिठीवरी दिठी कृष्ण रूपासी सर्वांगी वेढोनी चौपासी अहर्निशी नोसंडिती नयन लांचावले लोभा दृष्टीसी निघालिया जिभा या परी श्रीकृष्ण शोभा स्वानंद गाभा साकार तो श्रीकृष्ण देखिला ज्या दिठी ते परतोनी मागुती नुठी अधिकाधिक घाली मिठी देखे सकळ सृष्टी श्रीकृष्णू ऐशी डोळ्या आवडी म्हणवनी कामिनी वरपडी या लागी गोपिका गोडी अतिगाढी गोविंदी कृष्ण अतिसुंदर मनोरम म्हणाल असेल त्यासी विषय धर्म तरी तो अवाप्त सकळ काम आत्माराम श्रीकृष्ण कृष्ण अवाप्त सकळ काम त्यासिका द्वारका गृहाश्रम स्त्रिया पुत्र राज्य संभ्रम विषय काम का भोगी चहु आश्रमा प्रकाशकू त्रिलोकी कृष्ण गृहस्थ एकू तोची ब्रह्मचारी नैष्ठिकू अतिनेटकू संन्यासी कृष्ण देही नाही दैवबळ लीला विग्रही चित्कल्लोळ त्याची सर्व कर्मे पावनशीळ उद्धरी सकळ श्रवणे कथने कृष्ण कर्मांचे करी जो स्मरण ते कर्म तोडी कर्मबंधन ऐसे उदार कर्माचरण आचरला श्रीकृष्ण दिनोद्धरणा श्रीकृष्ण असेल सकाम म्हणाल या लागी आचरे कर्म ज्याचे नाम निर्दळी सर्व काम तो स्वये सकाम घडे केवी श्रीकृष्णाचा स्मरता काम स्वये संन्यासी होती निष्काम सकामाचा निर्दळे काम ऐसे उदार कर्म आचरला तेणे अवाप्त सकळ कामे ऐशी आचरला अगाध कर्मे मानवतारावया मनोधर्मे कीर्ती मेघश्यामे विस्तारिली कैसे कर्म सुमंगळू कानी पडताची अळुमाळू नासोनिया कर्ममळू जाती तात्काळू श्रवणादरे श्रवणे उपजे सद्भावो सद्भावे प्रकटे देवो तेणे निर्दळे अहंभावो ऐशी उदार पहावो हरिकीर्ती श्रीकृष्ण कीर्तीचे स्मरण का करिता श्रवण पठण मागे उद्धरले बहुसाल जन पुढे भविष्यमान उद्धरती जरी केलिया होती पुण्यराशी तरी अवधान होये हरिकथेसी ये रवी ऐकता ये रांसी लागे अनायासी अतिनिद्रा जे हरिकथेसी सादर त्यांच्या पुण्या नाही पार कृष्णे सुगमो पाव केला थोर दीनोद्धार हरिकीर्तने कृष्ण कीर्तने गरजता गोठी लाजिल्या प्रायश्चित्तांचिया कोटी उतरल्या तीर्थांचिया उटी नामासाठी निजमोक्षू ऐसा निज कीर्ती उदारू पूर्ण ब्रह्म सारंग धरू लीला विग्रही सर्वेश्वरू पूर्णावतारू यदुवंशी उतरला धरा भार येथ सत्यनमनी श्रीकृष्णनाथ यादव उरले अति अद्भुत तेही समस्त निर्दळावे ये अवतारी ऋषिकेशी म्हणे हेच कृत्य उरले आम्हासी निर्दळोनी निजवंशासी निजधामासी निघावे तो यादवांमाजी माधव कालात्मा देवाधिदेव जाणूनी भविष्याचा भाव काय अपूर्व करिता झाला नारदादी मुनिगण त्यांसी पाचारूनी आपण करू सांगे शीघ्रगमन स्वये श्रीकृष्ण साक्षेपे जाम पासुनी संत दूरी गेले तेथे अनर्थाचे केले चाले हे यादव निधना लागी वहिले लाघव केले श्रीकृष्णे भक्त संत साधू जापासी
तेथे रिघू नाही अनर्थासी, जाणे हे स्वये ऋषिकेशी, येरा कोणासी कळेना. जेथे संतांचा समुदावो, तेथे जन्म मरणा अभावो, हा श्रीकृष्णची जाणे भावो, तो करी उपावो ब्रह्मशापार्थ. जेथून संत गेले दुरी, तेथे सद्यची अनर्थू वाजे शिरी, हे जाणोनिया श्रीहरी, द्वारके बाहेरी ऋषी घाली. ऋषी जात होते स्वाश्रमासी, त्यांते लाघवी ऋषिकेशी, तीर्थमिषे समस्तांसी, पिंडारकासी स्वये धाडी. पिंडारका मुनिगण श्रीकृष्ण धाडिले कोण कोण, ज्यांचे करिताची स्मरण, कळिकाळ आपण भये कापे. श्लोक 12. जे तपस्ते जे देदीप्यमान, जे पूर्ण ज्ञाने ज्ञानघन, जाते सदा वंदी श्रीकृष्ण, ते ऋषीश्वर जाण निघाले. जे गायत्री मंत्रासाठी करू शके प्रतिसृष्टी, जो विश्वामित्र महाहटी, तोही उठाउठी निघाला. जेथन बाधी उष्ण शीत, ते आश्रमी वसे असित, ज्याचे निनामे द्वंद्वे पळत, तोही त्वरित निघाला. जो सूर्यासी रिघोनी शरण, अश्वाचे कर्णी बैसोन आपण, पूर्ण केले वेद पठण, तो कण्वही जाण निघाला. जो दुर्वास अत्याहारी, आहार सेवूनी निराहारी, तोही द्वारके बाहेरी, त्वरे करुनी निघाला. भृगूचा श्रीचरण, हृदयी वाहे नारायण, मिरवी श्रीवत्सभूषण, तो भृगुही जाण निघाला. अंगिरा स्वये सद्बुद्धी सृष्टी, बृहस्पती जन्मला ज्याचे पोटी, जो परमगुरुदेवांच्या मुकुटी, तोही उठी गमनार्थ. कश्यपाची नवल गोठी, सुरनर किन्नर जन्मले पोटी, या लागी हे काश्यपी सृष्टी, तोही कश्यपू उठे निजगमनी. मुक्तां माझी श्रेष्ठ भावो, वेदी वाखाणिला वामदेवो, तोही द्वारके हूनी पहाहो, स्वयमेवो निघाला. अत्रीची नवलपरी, तिनी देव जन्मले उदरी, श्री दत्तवंदिजे योगेश्वरी, हे अगाध थोरी अनसूयेची. तो स्वये अत्रि ऋषीश्वर, श्रीकृष्ण आज्ञा तत्पर, पिंडारका अतिसत्वर, प्रयाण शीघ्रतेने केले. जो श्रीरामाचा सद्गुरु, ब्रह्मज्ञाने अति उदारू, ज्याचे शाटीचा प्रताप थोरू, जिंकिला दिनकरू तपस्तेजे. ऐसा जो वसिष्ठ महामुनी, तोही कृष्ण संज्ञा मानुनी, निघाला द्वारके हुनी, शीघ्रगमनी पिंडारका. आणि देवर्षी नारदू, त्याचाही अगाध बोधू, जासी सर्वदा परमानंदू, अति आल्हादू हरिकीर्तनी. ब्रह्मवीणा स्वये वातू, ब्रह्मपदे गीत गातू, ब्रह्मानंदे नाचतू, निघे डुल्लतू पिंडारका. इत्यादी हे मुनिवरू, श्रेष्ठ श्रेष्ठ ऋषीश्वरू, शिष्य समुदाये सहपरिवारू, मीनले अपारू पिंडारकी. एवं पिंडारकी ऋषि सर्व, शापानुग्रही महानुभाव, मीनले कृष्ण वैभव, अति अपूर्व वर्णिती. बाप लाघवी वनमाळी, कुलक्षयो घडावया तत्काळी, कुमरी ऋषीश्वरांसी रांडोळी, कपटमेळी मांडिली. निंदा अवज्ञा हेळण, करिता ब्राह्मणासी छळण, जेथ ब्रह्मद्वेष वाढे पूर्ण, कुळक्षयो जाण ते ठाई. ब्राह्मणांच्या कोपापुढे, कुळकायसे बापुडे, महादेवाचे लिंग झडे, इंद्र पदवी पडे समुद्री. तो समुद्रही केला क्षार, ऐसा द्विजकोप अतिदुर्धर, हे एक एकाचे चरित्र, ते ऋषी समग्र मीनले तेथे. धरातळी ब्रह्म ब्राह्मण, त्यांचे वचन परम प्रमाण, हे सत्य करावया श्रीकृष्ण,
कुळनिर्दळण स्वये दावी. श्लोक 13. यदुनंदन समस्त क्रीडा कंदुक झेलित, एकमेकांते हाणित ठकवून पळत परस्परे. ऐसे नाना क्रीडा विहार करीत आले यदुकुमार. अंगी श्रीमद अपार औद्धत्ये थोर उन्मत्त. अतीत अनागत ज्ञानवंत ऋषीश्वर मीनले समस्त. ज्यांचे वचन यथार्थभूत त्यांसीही निश्चित ठकू आम्ही. जै अघडते येऊनी पडे तै यांचे वचन कैसे घडे. म्हणून ऋषीश्वरांपुढे मांडिले कुडे यदुकुमरी. श्लोक 14. पहिलेच श्रीमदे उद्धट त्यावरी मांडिले कपट. सांबास देऊनी स्त्रीनट अतिवरिष्ठ बाणला. तो श्यामसुंदर डोळसू अंगा शोभला स्त्रीवेषू. प्रमदा वैभव विलासू दावी विन्यासू सलज्ज. नयनी सोगयाचे काजळ व्यंकटकटाक्षू अतिचपल. सुंदर सुकुमार वेल्हाळ चाले निश्चळ हंसगती. वस्त्रे बांधोनिया उदर नावेक केले थोर. तेणे ते गरोदर दिसे साचार इतरांसी. हात घालूनी सखियांच्या खांदी चालता उदर हालो नेदी. विसावा घेत पदोपदी येता ऋषीवृंदी देखिली. ऐसा स्त्रीवेष दाखवूनी नाविक अंतरे राहोनी. इतर ऋषींजवळी येऊनी लोटांगणे घालिती. पूर्वश्लोकींचा श्लोकार्थ तेथ व्याख्यान नव्हेच समस्त. या लागी तेची येथ वाखाणिजे कथान्वये. छळाचे निमिषे जाणा ऋषींसी करीती प्रदक्षिणा. अत्यादरे लागती चरणा म्हणती दर्शना आम्ही आलो. ऐसे यदुकुमार समस्त अविनीत परी विनीतवत. कर जोडो निराहिले तेथ मृदु विनवीत मुनीश्वरा. स्वामी पैल हे जे सुंदर तुमच्या वचनी भावार्थ थोर. आसन्न प्रसव गरोदर स्वये सुकुमार पुसो लाजे. श्लोक 15. स्वये येऊन तुम्हा प्रती तिचे निन्न बोलवे निश्चिती. या लागी आम्हा हाती सेवेसी विनंती करविली. तुम्ही सत्यदर्शी साचार अमोघ वीर्य तुमचे उत्तर. श्रीवंदिती हरिहर ज्ञाने उदार तुम्ही सर्व. या लागी हे गर्भवती सादरे असे पुसती. पुत्रकाम असे वांछिती काय निश्चिती प्रसवेल. ऐसे कपटाचे निवालभे विनीत कर जोडून उभे. तैशीच फले भावगर्भे छळण लोभे पावती. कर्म जाणोनिया कुळे नारदूनाचे ऋषी पुढे. मुनी म्हणे यादवांचे गाढे निधन रोकडे ओढवले. मुंगिये निघालिया पाख तिसी मरण ये अचूक. देवी ब्राह्मण छळणे देख आवश्यक कुळनाश. शापीत आलिया द्विजजन त्यांसी सद्भावे करावे नमन. मारू आलिया ब्राह्मण मस्तक आपण ओढवावे. त्या ब्राह्मणांसी छळण ते जाणावे विषभक्षण. विषे निमे भक्षित्याचा प्राण कुळ निर्दळण द्विज छळणे. अविद्य सुविद्य न म्हणता जाण धरातळी ब्रह्म ब्राह्मण. त्याचे करू जाता छळण कुळ निर्दळण आवश्यक. श्लोक 16. ऐके परीक्षिती नृपवरा या परी यादव कुमरा. निधनाचा भरला वारा तेणे ते ऋषीश्वरा छळू गेले. कपट जाणून या साचार थोर कोपले ऋषीश्वर. मगतिही काय वाग्वज्र अति अनिवार सोडिले. अरे हे प्रसवेल जे बाळ ते होईल सकळ कुळा काळ. निखळ लोहाचे मुसळ देखाल सकळ मंद भाग्ये. श्लोक 17. ऐकूनी शापाचे उत्तर भयभीत झाले कुमर. सोडूनी सांबाचे उदर अतिसत्वर पाहती.
तव ते लोहमय मुसळ देखते झाले तत्काळ मग भयभीत विव्हळ एकाएकी सकळ दचकोनी ठेले नासावे यादव कुळ ऐसा श्रीकृष्ण संकल्प सबळ तोची झाला लोहाचे मुसळ जाण तात्काळ ऋषिवाक्ये जे जे ब्राह्मणाचे वचन ते ते अन्यथा हो नेदी श्रीकृष्ण ब्राह्मणाचे जे वदे वदन ते श्रीकृष्ण स्वये सत्यत्वा आणि देखोनी ऋषीश्वरांचा कोप ऐकोनी कुलक्षयाचा शाप यदुकुमरा अतिसंताप भये कंप सुटला. श्लोक 18. आम्ही मंदभाग्ये करंठे ऋषीश्वरू कोपविले शठे निजघाता झालो पैठे कुळक्षयो कपटे जोडिला आम्ही काय म्हणती नगरजन का छळू गेले हे ब्राह्मण चिंताक्रांत म्लान वदन मुसळ घेऊन घरा आले. श्लोक 19. सभेसी वासुदेव उग्रसेन बळराम आणि अनिरुद्ध प्रद्युम्न यादव बैसले संपूर्ण एकला श्रीकृष्ण तेथ नाही सभे सांबादी आले सकळ पुढा ठेवूनी लोह मुसळ शापू सांगितला समूळ मुखकमळ अतिम्लान. श्लोक 20. ऐकून द्विजांचा परमकोपू यादवा सुटला भयकंपू मिथ्या नभे ब्रह्मशापू भये संतापू सर्वांसी प्रत्यक्ष देखोनी मुसळ थोर सुटली खळबळ नगर नागरिका हलकल्लोळ यादव कुळ उरे कैसेनी ऐकराया परीक्षिती सबळ भविष्याची गती वृत्तांतु श्रीकृष्णा न सांगते विचार आपमती तिही केला. श्लोक 21. आहुक राजा उग्रसेन तेणे लावूनी लोहघण मुसळ करोनिया चूर्ण समुद्री जाण घालविले त्या मुसळाचा मध्य कवळ चूर्ण नभेच अतिप्रबळ उरळा वज्रप्राय केवळ तो समुद्री तत्काळ झुगारिला. श्लोक 22 आणि 23. समुद्र लाटांचे कल्लोळ तेणे ते लोहचूर्ण सकळ प्रभासी लागोनी प्रबळ उठिले तत्काळ येरिका रूपे लोह कवळू मीनगिळी त्या मीना ते समुद्र जळी अन्यत्र मत्स्य सहित जाळी मत्स्यघ्न आकळी निजला घवे तो मत्स्यघ्न विदारी तव लोह निघे त्याचे उदरी देखोनी हरिखला तो भारी हे आतुडे करी तो सभाग्य मत्स्योदरीचे लोह जाण त्याचे अचूक संधान अगाध पारधी साधे पूर्ण या लागी तो बाण लुब्धके केला. श्लोक 24. कोणी न सांगता हे पेखणे जाणितले सर्वज्ञे श्रीकृष्णे परिद्विजशापू अन्यथा करणे हे निजमने स्पर्शेना म्हणाल हे नव्हेल त्यासी पालटवेना द्विजशापासी जो निमाल्या आणि गुरुपुत्रासी कृष्ण कळिकाळासी नियंता पाडूनी कळिकाळाचे दात देवकीचे गतगर्भ आणीत ईश्वरा ईश्वरू श्रीकृष्णनाथ जाणे सर्वार्थ निजसिद्धी निद्रा न मोडिता तिळभरी मथुरा आणली द्वारके भीतरी श्रीकृष्ण काय एक न करी तोही ममता न धरी कुळाची निज कुळक्षयो जरी आला तरी अन्यथा न करी ब्राह्मण बोला ब्राह्मणे पांपरा जरी हाणितला तो हृदयी धरिला पदांकू तेची श्रीवत्स लांछन सकळ भूषणा भूषण हृदयी मिरवी श्रीकृष्ण या लागी पूर्ण ब्रह्मण्य देव श्रीकृष्ण श्री वंदी ब्राह्मण अन्यथा न करी ब्राह्मण वचन या लागी ब्रह्मण्य देवो पूर्ण वेद बंदी जनवर्णिती ब्राह्मण रूप स्वये श्रीहरी या लागी ब्राह्मणांचा कैवारी कुळक्षयो जाहला जरी तरी द्विजांवरी क्षोभेना ऐकोनी ब्राह्मणांचा शापू न धरी मोहाचा खटाटोपू म्हणे सिद्धी गेला कृतसंकल्पू
कुलक्षयानुरूप संतोषे या परे श्री गोविंदू काळरूपी मानी आनंदू कुलक्षयाचा क्षितिबाधू अल्पही संबंधू धरीना पूर्ण संतोष श्रीकृष्णनाथा पुढील अध्यायी ज्ञानकथा अतिरसाळ स्वानंदता अवधान श्रोता मज द्यावे जेथे नारद आणि वसुदेवा संवाद होईल सुहावा जनक आणि आर्प भंदवा प्रश्नोत्तरी जीवा स्वानंदू दाटे हे रसाळ ब्रह्मज्ञान मातू चाखवीन निज परमार्थू एका जनार्दना विनवितू श्रोते कृपा करितु आर्थावबोधे इति श्रीमद्भागवते महापुराणे एकादशस्कन्धे परमहंस संहितायाम् एकाकार टीकायां विप्रशापो नाम प्रथमोऽध्यायः। श्रीकृष्णार्पणमस्तु।